धिगिटता धिगिट तग तग धिगिट तग न धा धिगिटता धिगिटता धिगिट तग तग धिगिट तग न धगतिट तगतिट धगन धिगिट धगन धिगिट जय जय श्री गुरुनाथा तुझ चरणी माता धगतिट धगत धिगन धगट धगटगा मंगल रूप हरत अज्ञान कृपा सिंधु गुरु कृपा निदान धिट धिट तग तग गुरु परमात्मा गुरु भगवंता जगत सृष्टि के दाता कृतलिंग प्रणाम दा प्रणाम दा प्रणाम दा कृतलिंग प्रणाम दा प्रणाम दा प्रणाम दाता कृतलिंग प्रणाम दा प्रणाम दा प्रणाम दा परमात्मा परेषु गुरु परमात्मा परेषु ऐसा ज्याचा दृढ विश्वास ऐसा ज्याचा दृढ विश्वास गुरु परमात्मा परेषु गुरु परमात्मा दयाचा अंकिला स्वयं संचरा त्याचे घरा देव दयाचा अंकिला स्वयं संचरा त्याचे घरा देव दयाचा अंकिला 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 स्वयं संचरा त्याचे घरा गुरुदेव संशय
रसिक हो, गुरूंची आराधना करून आणि गुरूंची महती जाणून घेऊन आपण आजच्या या स्वरझंकार या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. पण प्रथम पूजेचा मान मात्र गणपती रायाला देण्यात आलेला आहे. आणि तो का बरं? तर आपण प्रथम पूजन कायम गणपती रायाचं करतो, त्या मागे 2 कथा आहेत. त्या कथेंच्या अंती 2 वरदान या गणपती रायाला देण्यात आलेले आहेत. काही कथा असं म्हणतात की भगवान शंकरांनी हा वर गणपतीला दिला, तर काही कथा असं म्हणतात की ब्रह्मदेवानं हा वर गणपतीला दिलेला आहे. तो वर काय? तर गणपतीचे गण असतात. वरात असं सांगितलंय की गणपतीचे जे गण असतील त्यांना समाजात माणसाकडून कुठलीही चूक घडली की ती आधी दिसेल, ती त्यांच्या लक्षात आधी येईल. आणि ती चूक त्यांच्या लक्षात आली की चुकीला प्रायश्चित्त देण्यासाठी ते गण पुढे होतील. त्याचं प्रायश्चित्त घेण्यासाठी म्हणून चूक केलेला भक्त ज्यावेळी शरण येईल त्यावेळी गणांनी प्रायश्चित्त देऊ नये यासाठी गणपतीनं त्या चुका पोटात घ्यायच्या, माफ करायचं, क्षमा करायची. आणि म्हणून गणपतीची आराधना आधी करायची. का? तर मुळातच आपल्याकडून काही चूक घडूच नये, आणि जर घडली तर गणांनी प्रायश्चित्त देण्या अगोदर गणपतीरायानं ती चूक पोटात घ्यावी, यासाठी गणपतीरायाचा मान पहिला. पण अर्थात आयुष्यात मार्ग दाखवणारे गुरु असतात, या विचारानं गुरूंची आराधना आपण आधी केलेली आहे. यानंतर आपण गणपतीरायाची आराधना करणार आहोत. आमच्या जिणेन आम्ही जी चूक करता ती चूक आमच्या कडल्यान घडली जाल्यार ती चूक गणपतीन पोटान घेवची, या विचारान गणपतीची आराधना आता आम्ही ऐकूया. जय जय गणपती तुमकिट तगिट मंगल मूर्ती दिन तगिट महागणपती सिद्धि विनायक दिट दिटता एकदंत गणनायक गणपती प्रणामदा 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 दिट दिटता एकदंत गणनायक गणपती प्रणामदा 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 तिरकिट दिट दिटता किट एकदंत गणनायक गणपती प्रणामदा प्रणामदा प्रणामदा. Mama
रसिको, गणपती रायाची आराधना करणारा असा हा श्लोक, वक्रतुंड महाकाय. रसिको, 77 फूट उंच प्रभू रामचंद्रांची मूर्ती. आपण सर्वच जण ज्यावेळी इथं आलो त्यावेळी ती मूर्ती आपलं असं काही लक्ष वेधून घेते की ते दर्शन घडल्यानंतरच मुळात आपण आपल्या आयुष्यातल्या सगळ्या चिंता विसरून जातो. याचा अनुभव आपल्यापैकी सगळ्यांनीच घेतला नाही का? पण हा जो अनुभव आज आपण अनुभवतो आहोत, याचा प्रत्यय आणि याची प्रचिती कैक वर्षांपूर्वी समर्थ रामदास स्वामींना आलेली होती. राम गावा, राम घ्यावा, राम जीवीचा विसावा, असं समर्थ रामदासांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पुढे ते सांगतात, कल्याणाचे जे कल्याण, रघुरायाचे गुणगान, मंगळाचे जे मंगळ, राम कौसल्येचा बाळ, राम कैवल्याचा दानी, रामदास अभिमानी. आपल्या आयुष्यामध्ये राम गाण्याचं, प्रभू रामचंद्रांचं नाव घेण्याचं कार्य आपण करत असतो. पण त्याचबरोबर प्रभू रामचंद्रांमधला राम घेण्याचा प्रयत्न, प्रभू रामचंद्रांचे गुण घेण्याचा प्रयत्न ज्यावेळी एखादा भक्त करेल त्यावेळीच ती आपली खरी भक्ती नाही का? मर्यादा पुरुषोत्तम, एक वचनी एक पत्नी असं म्हणून प्रत्येक गोष्टीमधला आदर्श म्हणून आपण ज्या प्रभू रामचंद्रांकडे पाहतो, त्यांचं केवळ गाणं गाऊन भागत नाही, तर त्यांचं ध्यान आणि त्यांचं चिंतन हे सातत्यानं आपल्याकडून घडत राहिलं पाहिजे. आणि असं ज्यावेळी घडतं त्यावेळी ते प्रभू रामचंद्र आपल्या जीवनाचे विसावा होऊन जातात. जीवनातल्या सगळ्या चिंता दूर सारून कुठेतरी शांत डोळे मिटून चित्त एकाग्र पद्धतीनं जर आपण कुठे बसू शकत असू तर ते प्रभू रामचंद्रांच्या नामामध्ये. आणि म्हणूनच आपण देखील आपल्या मंदिरामध्ये, आपल्या देवळांमधून भजन करत असताना गणाधीश जो ईश असं म्हणत सर्व देवदेवतांचं ध्यान करून झाल्यानंतर जय जय रामकृष्ण हरीचा गजर करतो. आणि तोच गजर आता आपण ऐकणार आहोत. आमच्या गोयांतली भजन परंपरा जी असा ते दायज आणि आमच्या गोयची अस्मिता आहे सांभाळतना गणाधीश जो ईश अशें म्हणत गोयचें भजन सुरू जाता. आणि गोंयांत जी सगळीं आमची देवळां आसात, देव आसात, तांचें ध्यान केल्या उपरांत तांची सासाय घेवन आमी गजर करतात तो जय जय रामकृष्ण हरीचो. आणि तोच गजर आता आमी आयकतली आमच्या गायकां कडल्यान. धा धिकिट धिटिता धिकिट धिटिता धिकिट धिटिता तकिट खिन धा धिकिट धिटिता धिकिटता तिटिकिट तकिट धिकिट तकिन धकिट तकिट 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 दिन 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 धिडत तकिन गंगाधर नीलकंठ विश्व तकिट धिकिट डिमि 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 डमरु बजत तकिट धिकिट हर हर महादेव शिव शंकर तकिट तकिट धिकिट तकिट तकिट धिकिट तकिट तकिट धिकिट डिमि डिमि डमरु बजत तकिट धिकिट हर हर महादेव शिव शंकर तकिट तकिट धिकिट तकिट तकिट धिकिट तकिट तकिट धिकिट डिमि डिमि डमरु बजत तकिट हर हर महादेव शिव शंकर तकिट तकिट धिकिट तकिट तकिट धिकिट तकिट तकिट धिकिट.
हरी जय जय राम कृष्ण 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 जय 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 Krishna
पुढच्या सादरीकरणाकडे वळूया. पण एखादं सादरीकरण थोडं जास्त आवडलं तर थोड्या जास्त टाळ्या झाल्या तरी चालतील, काही हरकत नाही. रसिक हो, आपल्या भजनामधून आपण जे अभंग गातो, आपण जी भक्ती करतो, त्याबद्दल सर्व संत मंडळींनीच ज्ञानदेवे रचिला पाया असं म्हटलेलं आहे. आणि पाया रचण्याचं श्रेय संत ज्ञानेश्वर माऊलींना दिलेलं आहे. आणि याच ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी असा प्रश्न विचारला. तुम्ही नामस्मरण करण्याचा भक्त म्हणून तुमचं कार्य करा, वास. पुण्य मिळतंय की नाही हे भक्तानं मोजू नये. पण असं करून खरंच होतं? आपण केवळ नामस्मरण केलं, आपण आपलं कार्य करत राहिलो तरी सुद्धा ईश्वराची कृपादृष्टी अपेक्षा न करता आपल्याला प्राप्त होते होते. आणि असं मी नाही सांगत, संत तुलसीदास आपल्याला सांगतात. त्यांच्याबद्दल एक छोटीशी गोष्ट ऐकिवात आहे. ते असं म्हणतात की आपली प्रातःविधी, आपल्या दिवसाची सुरुवात केल्यानंतर जे आपले आपले वैयक्तिक प्रातःविधी आपण करत असतो, ते विधी झाल्यानंतर जे पाणी शिल्लक राहायचं, जे जल शिल्लक राहायचं, ते संत तुलसीदास एका झाडाच्या मुळामध्ये नेऊन टाकत होते. अनेक दिवस असं केल्यानंतर एक दिवशी त्यांच्या समोर त्या झाडावर वास करत असणारा एक मायावी उभा राहिला. आणि मायावीनं सांगितलं की मी तुझ्यावर प्रसन्न आहे, काय वाटेल ते माग. तुलसीदास म्हणाले की तू तर मायावी आहेस, तू माझ्यासारख्या भक्तावर कसा काय प्रसन्न. तर मायावी म्हणाला, राक्षस म्हणाला, ते भूत म्हणालं की मुळात तुम्ही प्रातःविधी झाल्यानंतर जे पाणी या झाडाच्या मुळाशी टाकत होतात, जे जल या झाडाच्या मुळाशी टाकत होतात, तेच पाणी म्हणून आम्ही पित होतो. आणि म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे, कारण माझी तहान तू भागवलेली आहेस. बोल, काय हवं ते दे. तुलसीदास म्हणाले, प्रभू रामचंद्रांचं दर्शन, त्याशिवाय वेगळं आम्ही काय मागणार. तर मायावीनं उत्तर दिलं की मी मायावी असल्यामुळे प्रभू रामचंद्रांचं दर्शन तुला घडवण्या इतपत मी काही थोर नाही, पण मी मार्ग सांगू शकतो. तू रामकथा सांगत असतोस त्यावेळी प्रभू रामचंद्रांचा परमभक्त हनुमंत तुझी रामकथा ऐकण्यासाठी येतो. जो सगळ्यात आधी येतो आणि जो सगळ्यात शेवटी जातो ते असतात श्री हनुमंत. त्यांचे चरणधर, ते तुला प्रभू रामचंद्रांचं दर्शन घडवतील. पुढच्या दिवशी श्री रामकथा सांगत असताना जो भक्त सगळ्यात आधी येऊन आसनस्थ झाला आणि सगळ्यात शेवटी उठून जाऊ लागला, त्यांचे लगबगीनं जाऊन तुलसीदासांनी पाय धरले आणि म्हणाले की श्रीदेव हनुमंता, प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाशिवाय वेगळं काहीही मागायचं नाही. आणि मग चित्रकूटात नेऊन श्री हनुमंतांनी तुलसीदासांना रामदर्शन घडवलं. आणि मग हे सांगताना तुलसीदास लिहितात, चित्रकूट के घाट पर भई संतन की भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक करे रघुवीर. आणि त्याच तुलसीदासांची रचना आपण ऐकणार आहोत. प्रभू रामचंद्रांचे संत तुलसीदास हे भक्त, आणि संत तुलसीदासांनी प्रभू रामचंद्रांचे सोबीत सुंदर शब्दात मस्त वर्णन केला. आणि त्याच वर्णन आता आम्ही ऐकूया.
परमपूज्य स्वामीजींच्या चरणांना आम्ही प्रणाम करतो आणि कार्यक्रमामधील पुढील प्रस्तुती तुमच्यासमोर सादर करतो. रसिको, प्रभू रामचंद्र आपली हाक ऐकतात, आपली साथ ऐकतात, याचा प्रत्यय आज इथं मंचावर असलेल्या कलाकारांना आलेला आहे. का बरं? तर आमच्याच आयुष्यात आणि याच मठामध्ये घडलेली एक सत्य घटना मी तुम्हाला सांगते. 2023 संजीवन संगीत अकादमीनं स्वरभक्ती यात्रा या नावानं एका यात्रेचं आयोजन केलेलं होतं. गोव्यातून धर्मस्थळपर्यंत वेगळ्या वेगळ्या मंदिरांमध्ये जाऊन
तिथं भक्तिमय कार्यक्रम सादर करायचा अशा स्वरूपाची ती यात्रा होती. 11 एप्रिल 2023ला ही यात्रा सुरू झाली. या यात्रेसाठी कुठली कुठली मंदिरं निवडावीत आणि कुठल्या कुठल्या मंदिरांमध्ये जाऊन धर्मस्थळपर्यंत मध्ये आपण कार्यक्रम सादर करावेत याचा विचार संजीवन संगीत अकादमीचे अर्थातच सर्वेसर्वा आणि आजच्या कार्यक्रमाचे स्वतः गायक डॉक्टर प्रवीण गावकर यांच्या मनामध्ये होता. त्यावेळी आपल्याला या बाबतीतला योग्य मार्ग दाखवतील म्हणून मार्गदर्शनासाठी त्यांनी जर धाव कोणाकडे घेतली आणि पहिली भेट जर कोणाची घेतली होती तर ती होती पूज्य स्वामीजींची. आणि मग स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली मंदिरांची निवड करण्यात आली. मंदिर प्रमुखांकडे बैठका झाल्या, सगळं ठरलं आणि गोवा ते धर्मस्थळ अशी यात्रा करताना सुरुवात आणि यात्रेचा पहिला कार्यक्रम जर कुठे झाला तर तो होता याच मठामध्ये आणि श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या समोर. आणि त्यानंतरचा पुढचा यात्रेतील कार्यक्रम ज्यावेळी उडपीच्या लक्ष्मी व्यंकटेश मंदिरामध्ये झाला त्यावेळी त्यांच्याही नावामध्ये ईश्वर आहे. जगदीश पै यांनी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, त्यांना कार्यक्रम आवडला आणि मग त्यांच्या मनात विचार घोळत होता की अशा पद्धतीचा कार्यक्रम एखाद्या मोठ्या सोहळ्यामध्ये करण्यासाठी डॉक्टर प्रवीण गावकर यांच्याशी आपण संपर्क केला पाहिजे. या पुढचा आणखी एक योग सांगते. पहिला कार्यक्रम प्रभू रामचंद्रांच्या समोर आपण सादर करतो आहोत म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये ती गायिका आहे पल्लवी पाटील यांनी त्यावेळी एक गाणं गायलं होतं आणि ते गाणं होतं आणि त्या गाण्याचे शब्द होते, रामा रघुनंदना आश्रमात या कधी रे येशील. या मठामध्ये मंदिर आहेच पण मोठ्या स्वरूपात प्रभू रामचंद्र तुम्ही कधी याल असा ओघात प्रश्न विचारण्यात आला. आणि 77 कलाकार आहेत, 77 फूट उंचीची मूर्ती आहे म्हणून सांगते की 11 एप्रिल 2023चा कार्यक्रम आणि प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचं औपचारिक उद्घाटन, अनावरण आणि लोकार्पण 28 नोव्हेंबर 2025 हा कालावधी बरोबर 2 वर्ष 7 महिने आणि 17 दिवसांचा आहे. म्हणजे इथेही पुन्हा 7 आणि 7 आपल्यासोबत आहेतच. आणि त्यावेळी प्रभू रामचंद्रांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही कधी याल. तर एवढ्या कालावधीमध्ये 77 फूट उंच रूप घेऊन प्रभू रामचंद्र या आश्रमात या मठात आले सुद्धा. आणि हाच योग साधून पुन्हा एकदा आभार व्यक्त करण्यासाठी आणि आर्तता व्यक्त करण्यासाठी आपण ऐकणार आहोत रामा रघुनंदना हेच पद. पण त्याआधी डॉक्टर प्रवीण गावकर यांचे गुरु पंडित कमलाकर नाईक यांनी गुणीरंग या नावानं राग बिलासखानी तोडीमध्ये बांधलेली एक बंदिश आपण ऐकणार आहोत. आणि त्यानंतर राग बिलासखानी तोडीवर आधारित रामा रघुनंदना हे गीत या मठामध्ये पुन्हा एकदा. वीर शूर महावीर हनुमान पवन कुमार भागडान कतगिडान धगतट कतगिडान चिरंजीविने पार्थ ध्वजा गसंवासिने ब्रह्मचारिणे वागदीश वाग्मिने तिटतट धकट धान तिटतट तिटत्त गदिगन तिटत्त गदिगन धगतट कत गदिगन धा नमो अंजना प्राण भंजन धगत धगत धादिंदा लोक भुज महारुद्र महादूत महाबली धगन दिकट जय जय बजरंग बली धगट दान जय जय बजरंग बली जय जय बजरंग बली
आयो तेरो शरण राम मेरो प्राण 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 दरस बिना नाही मोहे चैन दरस बिना नाही मोहे चैन आयो तेरो शरण राम मेरो प्राण आयो तेरो शरण राम मेरो प्राण दरस बिना नाही मोहे चैन दरस बिना नाही मोहे चैन आयो तेरो शरण राम मेरो प्राण आयो तेरो शरण राम मेरो प्राण शरण शरण राम निस दिन ध्यान करत तेरो नाम निस दिन ध्यान करत तेरो नाम
रसिक हो, 2 वर्ष 7 महिने 17 दिवसांच्या कालावधीनंतर प्रभू रामचंद्रांनी आपलं दिव्य स्वरूप आपल्याला इथं दाखवलं आणि हेच प्रभू रामचंद्र आपल्या भक्तांसाठी आपली भक्ती करणं आपल्या पातळीवर सोपं करून टाकतात. एक सुंदर श्लोक आहे, आपण तो कायम म्हणतोच. श्री राम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्र नाम तत्तुल्यम राम नाम वरानने. प्रभू रामचंद्रांचं नाव घेत असताना आपण शुद्ध, हे जास्त महत्त्वाचं आहे की शुद्ध आणि निर्मळ मनाने जर ते एकदा घेतलं, कुठलीही अपेक्षा न करता, तर सहस्र वेळा, 1000 वेळा भक्ती केलेल्याचं पुण्य, नामस्मरण केलेल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आणि मग हेच नाव आपण जर पुन्हा पुन्हा घेत राहिलो तर आपल्या नामस्मरणाची संख्या कुठपर्यंत पोहोचेल याची गणनाही आपल्याला करता येणार नाही. आणि हाच श्लोक आणि या श्लोकातील विचार मतीत आपल्या ध्यानामध्ये घेऊन यानंतर आपण प्रभू श्री रामचंद्रांचं नामस्मरण पुन्हा पुन्हा त्यांचं नाव घेऊन करणार आहोत. प्रभू रामचंद्र त्यांच्या भक्तांखातीर आपली भक्ती करप खूप सोपे करून दवरतात. ते म्हणतात की एकदा राम असो शब्द आम्ही आमच्या मनातल्यान जर घेत जाल्यार 1000 फावट आणि ताजे परसूय चड फावट ते नाव घेतल्याचे पुण्य आमकां मेळटा. देखूनच आयच्या ह्या स्वर झंकार कार्यावळीत आम्ही आता परतून परतून प्रभू रामचंद्रांचे नाव घेऊया आणि त्यांची भक्ती करूया. आणि तीच रचना, तेच नामस्मरण आता आम्ही ऐकूया.
संवारे तू ही बिगाड़े तू ही संवारे इस जग के सारे काम मेरा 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 तू ही जगदाता विश्वविधाता तू ही जगदाता विश्वविधाता तू ही सुबह तू ही शाम मेरा मेरा रसिक हो, मी मघाशीच उल्लेख केला की इथं या भूमीत पाऊल टाकल्यानंतर जी श्री प्रभू रामचंद्रांची मूर्ती आपल्याला दिसते ती पाहिल्यानंतर मुळात आधी 2 मिनिटं आपण काहीच व्यक्त करू शकत नाही, आपण दिपून जातो त्या तेजानं. आणि मग त्यानंतर एकच गोष्ट आपल्या हाती असते, आपल्या मुखी असते, आणि ती म्हणजे आपल्यातील प्रत्येकाच्या शब्दांमध्ये जसं जमेल तसं पण त्या प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीचं वर्णन वर्णन आणि वर्णन. आणि हे रास्तच आहे. खरं तर आपल्याला प्रश्न पडेल की प्रभू रामचंद्रांचं वर्णन करणारे आम्ही कोण. पण भक्ताला हा विचार माफ आहे, कारण तो भक्त आहे. आपल्या आराध्याबद्दल आपण काहीतरी बोलावं, आपण काहीतरी सांगावं हे त्या भक्ताला वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे. हो, जिथं संत मंडळींना आपल्या आराध्याचं वर्णन करावं आणि रूपाचं वर्णन करून आपलं आराध्य किती सुंदर आहे असं सांगण्याची भुरळ पडली, तिथं आपण तर सामान्य माणसं आहोत. आणि याचंच उदाहरण असलेली एक रचना आता आपण ऐकणार आहोत. संत तुकाराम महाराजांनी विठ्ठलाचं वर्णन सुंदर शब्दांमध्ये केलेलं आहे. संत तुकाराम महाराज आणि त्यांचे आराध्य दैवत, त्यांचे देव श्री विठ्ठल यांचे सुंदर शब्दांत वर्णन केला आणि तीच रचना आता आम्ही तुमच्या मुखार दवरतात. जय जय राम हरि जय जय राम जय जय राम हरि जय जय राम जय जय राम हरि जय जय राम जय जय राम कृष्ण
रसिक हो, संत तुकाराम महाराज किती निरागसपणे सांगतात बघा की तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. म्हणजे ईश्वराला पाहून मला आनंद होतो, पण वेगळ्या 2-3 काही अपेक्षा आहेत असं नाही. त्याला पाहिल्यानंतर जे काही सुख म्हणून या भूतलावर आहे ते मला प्राप्त होतं. हे केवढ्या निरागसपणे आणि सोप्या शब्दांमध्ये आपल्याला संत तुकाराम महाराज सांगतात. पण अनेक वेळा आपल्याला असं वाटतं की ते संत होते, आम्ही काही संत नाही. त्यांना सुख प्राप्त होत होतं कारण ते संत. सामान्य माणसाला विठुरायाच्या दर्शनानं आयुष्याचं संपूर्ण सुख, सर्व सुख प्राप्त होऊ शकेल का? तर हो, आजच्या काळात सुद्धा. कसं हो, त्याची एक छोटीशी फक्त थोडासा वेळ घेऊन का होईना, पण तुम्हाला एक गोष्ट सांगते. तुमचा रोष पत्करावा लागला तरी क्षमा मागून. रोहन उफळेकर यांनी ही कथा आपल्या एका सकृ देवधर हे लेखक, विठ्ठल भक्त आणि सद्गुरू, ते दरवर्षी पंढरपूरच्या वारीला जात असत. त्यांच्या आयुष्यात घडलेली ही घटना त्यांनी स्वतः रोहन उफळेकर यांना सांगितलेली आहे, कथित केलेली आहे की सगळी वारकरी मंडळी एका वर्षी पंढरपुरात वारीसाठी चालत जात होती आणि चालत जात असताना सकृ देवधर यांचं पादत्राण तुटलं. म्हणजे अत्यंत सोपा शब्द वापरायचा झाला तर चप्पल तुटलं. आता चालत असताना चप्पल तुटल्यानंतर आपण काय करणार? ते बावरले आणि त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला की आता मी जायचं कसं वारीला पुढे, मी काय करू? हे चप्पल आता पादत्राण कसं मी आता हे दुरुस्त करू? आणि असा प्रश्न त्यांना पडलेला असतानाच वारीत सगळ्यांनाच सगळे माऊली म्हणतात, म्हणून त्यांना एक हाक ऐकू आली की माऊली, चप्पल दुरुस्त करून द्यायचंय ना, या इकडे, मी देतो. एका व्यक्तीने हाक मारल्यावर हे गृहस्थ आपलं तुटलेलं चप्पल पादत्राणं घेऊन त्या गृहस्थांकडे, माऊलींकडे गेले. त्यांनी बोलता बोलता, तुम्ही कधीपासून वारी करता? मी बालपणापासून करतो. तुम्ही कुठचे, मी कुठचा, असं सगळं बोलत बोलत चप्पल दुरुस्त केलं. आता चप्पल दुरुस्त केलं म्हटल्यानंतर या गृहस्थांनी, ज्यांनी चप्पल दुरुस्त करून दिलं, त्यांना प्रश्न विचारला की किती पैसे झाले या दुरुस्तीचे? तर ते माऊली म्हणाले की हो, पैसे नाही घेणार मी, आम्ही वारीत सेवा करत असतो. एखाद्याचं पादत्राण दुरुस्त करून वारीत दिलं त्या विठुरायाकडे जाताना, म्हणून पैसे घ्यायचे असे संस्कार आमच्यावर नाही झाले हो, मी पैसे घेणार नाही. त्याबरोबर हे गृहस्थ म्हणाले की नाही नाही, असं कसं, तुम्ही मला मदत केलीत, याच्या बदल्यात मी तुम्हाला काही ना काहीतरी हे देणारच, तुम्ही मागा, मी काय देऊ? त्याबरोबर त्या गृहस्थांनी, त्या माऊलींनी यांना प्रश्न विचारला की मला जर काहीतरी द्यायचंच असेल तर पंढरपुरात विठ्ठलाच्या समोर उभं राहिल्यानंतर माझ्यासाठी त्याच्याकडे एक मागणं मागाल? गृहस्थ म्हणाले हो नक्कीच, बोला ना, मी काय मागू? त्यावर ती चप्पल दुरुस्त केलेली, पादत्राणं दुरुस्त केलेली माऊली म्हणाली, तुम्ही पंढरपुरात पोचल्यानंतर त्या विठुरायाच्या समोर उभं राहून माझ्यासाठी एकच मागणं मागा की पुढच्या जन्मी मला पाय दे. मी पांगळा आहे हो, मी कायमच लंगडत लंगडत, कोणीतरी सरकत सरकत मला नेतो तशी वारी करत असतो, पण माझ्या 2 पायांनी वारी करण्याची माझी इच्छा आहे. पुढच्या जन्मी जर त्या विठुरायानं मला 2 पाय दिले तर मी चालत वारी करेन. रसिक हो, काय सुख मिळत असेल पाय नसलेल्या त्या व्यक्तीला सरकत सरकत वारी करण्यामध्ये? यालाच म्हणतात की मुख पाहिल्यानंतर मिळणारं सर्व सुख. खऱ्या अर्थानं त्या ईश्वराला पाहिल्यानंतर सर्व सुख कसं प्राप्त होतं ते त्या पाय नसलेल्या माणसाने सरकत सरकत, पण विचारांनी आणि संस्कारांनी मात्र चालत कळस डोक्यावर घेऊन आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि सरकत सरकत वारी करून देखील त्या विठ्ठलाला पाहून याला सुख कसं बरं प्राप्त होतं असा प्रश्न जर मनात निर्माण झाला असेल तर चालता न येणारं बाळ आईला पाहून काय करतं ते आपण पाहावं.
चालायला येत नसतं, पण आई दिसल्यानंतर कसं तरी सरकत सरकत ते आपल्या आईकडे धाव घेतं की नाही. मग ही भक्त मंडळी आणि आपल्या घरातलं तान्ह बाळ यांच्यात मुळात फरक काय आहे. आईला पाहिल्यानंतर तिच्या जवळ जाण्याची ओढ सगळीकडे समान असते. आणि म्हणूनच तो विठुराया केवळ विठुराया नाही, तर ती माऊली आहे, ती जननी आहे. आणि ती कशी जननी आहे ते सांगणारी रचना आता आपण ऐकूया. श्री विठ्ठला रुक्मिणी वरा त्रैलोक्याधारा निर्धारा दयासागरा जगत रक्षका कृपा सागरा पांडुरंगा बाजत आदिताल मृदंगा धा कीट धा कीट ता कीट ता तिटक तक दिगन धरगटता रुक्मिणी कांता धरगटता विश्वजनिता धरगटता विश्वरूपा नमो विश्व प्रतिपालका जय तु विठ्ठला प्रणाम दान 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 जय तु विठ्ठला प्रणाम दान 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 जय तु विठ्ठला प्रणाम दान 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 ding tananana ding tananana ding tananana ding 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 tananana ding tananana ding tananana ding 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 tananana ding tananana ding tananana ding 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 tananana ding tananana ding tananana ding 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 do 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 ding tananana ding tananana ding tananana ding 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 tananana ding tananana ding tananana ding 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 tananana विठ्ठले भक्त जनवत्सले ओ विठ्ठले करुणा कल्लोळे करुणा कल्लोळे पांडुरंगे भक्त जनवत्सले जल जल दखन पीतांबर परिधान सजल जल दघन पीतांबर परिधान पीतांबर
जल जल दघन पीतांबर परिधान ये उधरणे केशिराजे भक्त जन नामामणे तू विश्वाची जननी जननी नामामणे नामामणे तू विश्वाची जननी नामामणे नामामणे तू विश्वाची जननी क्षीराब्दी निवासनी जगदंबे क्षीराब्दी निवासनी जगदंबे रसिक हो, तो विठुराया कशा पद्धतीनं आपली जननी आहे ते 77
कलाकारांनी एकत्रितपणे गाऊन तुम्हाला सांगितलेलं आहे. खरं तर आमचाही असा विचार होता की आपण कार्यक्रमामधील साथी कलाकार, संगीतकार, वाद्यसंगीतकार आणि प्रमुख एक गायक यांची ओळख करून देऊ, त्यांच्या नावांचा उल्लेख करू. कारण 77 जणांची नावं आपण कशी बरं घ्यायची. पण मग मनात विचार आला आणि तसा आदेशही आला की समुद्र नजरेला समुद्र म्हणून दिसत असला आणि त्यातला प्रत्येक थेंब आपल्याला वेगळा नाही काढता आला, तरीसुद्धा समुद्र बनण्यासाठी त्यातला प्रत्येक थेंब महत्त्वाचा असतो. त्याच पद्धतीनं आज एका वेशात, एका सुरात, म्हणजे मी शब्दात पण बाकी सगळे सुरात एकत्रितपणे असा काय नामाचा जयघोष करत आहेत की एक स्वर त्याच्यातून वेगळा काढणं आपल्याला कठीण जात आहे. पण 77 होण्यासाठी यामधील प्रत्येक जण महत्त्वाचा आहे. आणि 77 हाच आकडा का, असा विचार करत असताना प्रभू रामचंद्रांचा विचार आम्हाला आठवला की प्रभू रामचंद्रांनी सुद्धा 7-7-7-7 हा विचार आपल्याला सांगितलेला आहे की आपण एकटं कोणी पुढे जाऊ शकत नाही. सगळ्यांची साथ बरोबर असेल तरच आपण धर्म म्हणून, विचार म्हणून आणि संस्कार म्हणून पुढे जाऊ शकतो. आणि त्या 7-7-77 फूट उंचीवरून आम्हाला पाहणाऱ्या प्रभू रामचंद्रांसाठी जे 7 साथीनं एकत्रित आलेले आहेत त्यांच्या नावांचा मी आता मुद्दामहून उल्लेख करणार आहे. रसिको, सर्वप्रथम ज्यांची ही विषय संकल्पना आहे, ज्यांच्या मेंदूमधून, ज्यांच्या मनातून आणि ज्यांच्या विचारातून आज इथं जे काही साकार झालेलं आहे ते साकार झालंय, ते आपल्या मंचावर जी सगळी एक सोडून गायक मंडळी आहेत, गायिका मंडळी आहेत, त्या सर्वांचे गुरु संजीवन संगीत अकादमीमधील ज्यांचे हे सर्वजण शिष्य आहेत त्यांचे गुरु. आणि अलीकडेच आलेली आनंदाची बातमी म्हणजे आपल्या गोवा कला अकादमीचे नव्यानं नियुक्ती केलेले उपाध्यक्ष डॉक्टर प्रवीण गावकर. त्याचबरोबर त्यांच्या स्वरात स्वर मिसळून गाणाऱ्या गायिका आणि गायक पल्लवी पाटील, मधुरा नवघरे, आरती गावडे, अश्विनी अभ्यंकर, सुरभी फडणीस, रीशा पारसेकर, पल्लवी भट, सिया पै, ध्रुवी चारी, स्नेहा चोडणकर, नेहा पेडणेकर, स्नेहा नगरसेकर, पद्मा भट, निष्का वागळे, रियांशा पेडणेकर, डॉक्टर प्रीतम कलंगुटकर, सोनाली रिवोणकर, रुद्रा उसकयकर, रमा बर्वे, अनिता दळवी, सुफियाना शिरलिगे, मायरा जाजू, आहाना कामत, डॉक्टर अनुपमा कुडसडकर, व्रीती रिवणकर, अदिती बडवे, अनया सिंग, शिवानी सलीम खान, योगिता याजी, सानिका फळदेसाई, सिया फळदेसाई, रजनीताई ठाकूर, दिया चुरी आणि कीर्ती नार्वेकर. मी प्रत्येक नावानंतर नाही थांबले. 77 वेळा गजर काय करणार, कंबाईन एकदा केला तरी चालेल गायिकांसाठी. त्याचबरोबर कार्यक्रमातले आपले गायक विदेश माडकर, ओमकार शेटगावकर, हेमंत तोरसकर, हर्षल मेस्त्री, शंभू पिळणकर, दत्तगुरू केळकर, महादेव गावकर, ज्ञानेश्वर गावस, प्रशम परब मातोंडकर, चंद्रहास कवळेकर, चेतन महाले, देव दळवी, प्रशांत काजरेकर, राजेश कुडणेकर, लक्ष्मण परवार, अर्जुन सिंग, मोहांग भाटकार, श्रेयस पेळपकर, अथर्व गायक आणि पदम मैनाली यांच्यासाठी सुद्धा टाळ्या झाल्या तरी चालतील. आणि या सर्व गायकांना सुंदर अशी साथसंगत करणारे
आमचे कलाकार, आमचा वाद्यवृंद, कीबोर्ड साथ करणारे विष्णू शिरोडकर आणि आशिष रायकर, व्हायोलिन साथ करणारे राजन माशेलकर, बासरी साथ करणारे सचिन जगताप, संवादिनी साथ करणारे गोपाळ प्रभू आणि वसंत गावकर, हेंडसॉनिक साथ करणारे अवधूत चारी, ऑक्टापेड साथ करणारे प्रकाश आमोणकर, तबला साथ करणारे रोहिदासभाई परब, दत्तराज शेट्ये, राहुल आईर आणि सतीश नाईक. त्याचबरोबर पखावत साथ करणारे किशोर तेली, कुंदन नाईक, यज्ञेश माळी आणि यश मेस्त्री. गिटार साथ करणारे संजीव मुरगावकर आणि रोहन नाईक. आणि तालवाद्य साथ करणारे योगेश रायकर, राहुल खांडोळकर आणि आदित्य गावकर. त्याचबरोबर आमचा हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ध्वनी संयोजन करणारा संघ जवळजवळ 27 तारखेपासूनच इथं कार्यरत आहे. त्यांच्यासोबत आमचा एक साथीदार शार्दूल शंकरदास आणि सगळेच ध्वनी संयोजक यांच्यासाठी आपण एकदा टाळ्यांचा गजर करूया. आणि ही 76 नावं वाचणारी मी, मानसी वाळवे. रसिको, प्रभू रामचंद्रांना आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आदर्श असं म्हणतो. अनेकदा तुमच्या मनात हे प्रश्न आला असेल की प्रभू रामचंद्र वीर विठ्ठल इथं आहेत, मग 77 फूट उंच मूर्ती प्रभू रामचंद्रांचीच का? आपण तर 33 कोटी देव मानतो. तर प्रभू रामचंद्र अशासाठी, कारण प्रभू रामचंद्र प्रसंगी ईश्वरही होतात आणि प्रसंगी आपल्यासारखे सर्वसामान्य माणूसही होतात. जर असं कधी वाटलं की प्रभू रामचंद्र ईश्वर आहेत, त्यांचा मार्ग सोपा होता, तर आठवण करावी वनवासाची आणि वराची. मग आपल्याला वाटायला लागतं की प्रभू असून सुद्धा, ईश्वर असून सुद्धा, ज्या प्रभू रामचंद्रांना वनवास चुकला नाही, तिथं आपण तर सामान्य माणसं आहोत. जिथं त्यांनी दुःख सोसलं, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपल्या आयुष्यातली सुद्धा दुःख आपण तेवढ्याच ताकदीनं ते आपले प्रभू म्हणून सोसायला नकोत का? बंधू म्हणून आदर्श, पती म्हणून आदर्श, राज्यकर्ता म्हणून आदर्श, पुत्र म्हणून आदर्श, व्यक्ती म्हणून आदर्श, माणूस म्हणून आदर्श, कुठल्या एखाद्या गोष्टीमधला आपले प्रभू रामचंद्र आदर्श नाहीत, ते कोणीतरी सांगावं. आणि म्हणून त्यांची प्रेरणा आणि त्यांचं स्मरण सातत्यानं अविरतपणे आपल्याला होत राहावं, यासाठी प्रभू रामचंद्र आणि प्रभू रामचंद्रच, आणि त्यांचीच पुन्हा एकदा आराधना, त्यांचं नामस्मरण करत आपण आता करणार आहोत.
रसिक हो, आणि आता यानंतर स्वरझंकार या कार्यक्रमाची आम्ही सांगता एका सुंदर अशा रचनांच्या मेडलीनं करणार आहोत. काही संत मंडळींच्या आणि काही गीतकारांच्या, काही अभंगांची आणि गीतांची अनुक्रमे आम्ही निवड केलेली आहे आणि त्यांची एक सुंदर अशी माला, एक सुंदर अशी गुंफण तुमच्यासमोर सादर करून आम्ही आजच्या या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. आज श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाच्या सार्ध पंचशतमनोत्सवाच्या निमित्तानं स्वरझंकार हा कार्यक्रम सादर करण्याची संधी आम्हाला स्वस्तिक सांस्कृतिक संस्थेला आणि संजीवन संगीत अकादमीला लाभली, याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर कृतज्ञता व्यक्त करतो. कारण एवढ्या मोठ्या सोहळ्यामध्ये अशी संधी लाभणं, याला केवळ आणि केवळ आपण भाग्य आणि भाग्य एवढंच म्हणू शकतो. त्याबद्दल अगदी मनपूर्वक आभार. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं आम्हाला ही संधी आणि ही परवानगी दिल्याबद्दल परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामीजींचे आमच्या वतीनं अगदी मनपूर्वक आभार, कृतज्ञता आणि पुन्हा एकदा स्वामींच्या
चरणांवर आमचा सादर प्रणाम. स्वामीजींचे आशीर्वाद, कृपादृष्टी, प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद आणि तुम्हा सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचं प्रेम कायमच आमच्या पाठीशी आणि त्याचबरोबर सर्व भक्तांच्या पाठीशी देखील असू द्यावं अशी प्रार्थना करत शेवटची एक मेडली आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत, ज्यामध्ये संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, मग आणखी एक संत तुकाराम महाराजांचीच रचना, ज्ञानेश्वर माऊली, एकनाथ महाराज, संत चोखामेळा महाराज, जनाबाई, संत नामदेव महाराज यांची आणखी एक रचना आणि सोयराबाईंची रचना यांचा समावेश आहे. आणि या सगळ्या संत मंडळींबरोबर आधुनिक संत म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो, आधुनिक वाल्मिकी असं म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो, ते गदिमा अर्थात गदी माडगुळकर यांची रचना. आणि त्याचबरोबर हा अभंग आहे की भक्ती रचना आहे, हा संतांनी लिहिलेला आहे की गीतकारांना लिहिलेला आहे, असा प्रश्न ज्यांच्या रचनांमधून आपल्याला कायम पडतो ते अशोकजी परांजपे यांच्या रचनांचा समावेश या मेडलीमध्ये आहे. रसिक हो, प्रभू श्री रामचंद्रांनी, त्या ईश्वरानं आपल्याला या भूतलावर जन्म दिला, हे डोळे दिले, हे शरीर दिलं, हे हात दिले. या सगळ्याचा उपयोग, या सगळ्याचा वापर आपण केवळ आणि केवळ भक्ती रसाच्या माध्यमातून भक्तीसाठी करावा आणि इतर वावगं काहीही आपल्याकडून घडू नये म्हणून हा सगळा भक्तिरसाचा प्रपंच. आपल्याला संत तुकाराम महाराज सुद्धा आपल्या शब्दांमधून कायमच सांगतात की पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याच्याहुनी आंधळा बराच मी, निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करोनी ठेवी देवा, अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याच्याहुनी मुका बराच मी, नको मज कधी परस्त्री संगती, जनातून माती उठता भली. आणि का तर संत तुकाराम महाराज उत्तर देतात की तुका म्हणे आम्हा अवघ्याचा कंडळा, एक तू गोपाळा आवडीसी. रसिक हो, आणि हाच विचार आपण सुद्धा त्या गोपाळाला, त्या प्रभू रामचंद्रांना, त्या विठ्ठलाला सांगूया की मुळात या सगळ्याचा अवघ्याचा आम्हाला कंटाळा आलेला आहे आणि एक तू गोपाळा तुझ्यावरच आमची भक्ती, एक तू रामचंद्रा तुमच्यावरच आमची भक्ती. आणि हेच सांगण्यासाठीची एक सुंदर अशी मेडली, सुंदर अशी स्वरांची आणि शब्दांची, अभंगांची आणि भक्ती रचनांची मेडली गुंफण तुमच्यासमोर सादर करतो आणि स्वरझंकार या कार्यक्रमाची सांगता करतो.
उजेडी राहिले उजेड होऊन उजेडी राहिले उजेड होऊन निवृत्ती सोपान मुक्ताबाई निवृत्ती सोपान मुक्ताबाई मुक्ताबाई इंद्रायणी घाई इंद्रायणी घाई देवाची आनंदी इंद्रायणी घाई देवाची आनंदी लागली समाधी लागली समाधी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी घाई इंद्रायणी घाई इंद्रायणी घाई पंढरपुरीचा लीळा पंढरपुरीचा लीळा लावण्याचा पुतळा लावण्याचा पुतळा विठाने केला डोळा विठाने केला डोळा बाई गो बाई पंढरपुरीचा लीळा पंढरपुरीचा लीळा पंढरपुरीचा लीळा माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे भीवरी जाती आहे भीवरी जाती ही माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे भीवरी जाती आहे भीवरी जाती आहे भीवरी जाती आषाढी कार्तिकी भक्त जन येती आषाढी कार्तिकी भक्त जन येती पंढरीचा वाळवंटी संत गोळा होती पंढरीचा वाळवंटी संत गोळा होती म्हणे नाम घेता भक्त होती गंगा नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळी तरंग अबीर गुलाल उधळी तरंग रंग रंग अबीर गुलाल उधळी तरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग अवघे गणते पंढरपूर अवघे गणते पंढरपूर चालला रामाचा गजर चालला रामाचा गजर अवघे गणते पंढरपूर अवघे गणते पंढरपूर चालला रामाचा गजर चालला रामाचा गजर चालला रामाचा गजर संत भार पंढरीकर संत भार पंढरीकर कीर्तनाचा गजर होता
विठ्ठल नामाचा रेगा हो, विठ्ठल नामाचा रेगा हो, प्रेम भाव हो, विठ्ठल आपले प्रेम भाव हो, विठ्ठल आपले प्रेम भाव हो, विठ्ठल वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंतपारयाचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंतपारयाचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. औहारंग एक झाला, औहारंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग. औहारंग एक झाला, औहारंग एक झाला. मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया. औहारंग एक झाला, औहारंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग. औहारंग एक झाला, औहारंग एक झाला, औहारंग एक झाला. चांदण्याला कैवल्याच्या भुकेला
आज डॉक्टर प्रवीण गांवकार स्वरझंकार हांचो 2 वरांचो राममय कार्यक्रम हांगा जालो. अवघाची जाला एकची रंग या कुशावती न्हंयच्या देगेर श्री संस्थान गोतेगाळी जीवोत्तम मठाच्या प्रांगणात वर सगळे राममय जालो. रामाचो गुलार तुम्ही उधळलो आणि इतले 2 तास तुम्ही आमकां मंत्रमुग्ध करून सोडले. आणि म्हणून तुमचे हांव उपकार मानता की प्रवीण गांवकार हांच्या स्वस्तिक सांस्कृतिक संध्या या संजीवनी संगीत अकादमीने आज 77 कलाकारांक बरोबर घेऊन वाद्यवृंदाक बरोबर घेऊन वो शांततामय व राममय वातावरण करून सोडले आणि सगळे राममयच झाले. म्हणून हांव म्हणटा सकाळी उठ्ठना घेवन रामाचें नांव घेवचें, न्हिदतना रामाचें नांव घेवचें, पूण तुम्ही सगळ्याचे काळजा राममय करून सोडल्यात. आणि श्री स्वामी महाराजांनी फाटल्या 1.5 वर्सात जो राम नावाचो अभिमान जे सुरू केल्ले त्या अभिमानाचे प्रतीक तुम्ही आज करून दाखयले आणि सगळे रामाचे नाव घेऊनच आनंदान परतून घर वतले अशें हांव तुमचे कडेन मागतां. आणि प्रवीण गांवकार आणि तुमच्या सगळ्या साथीदारांचे श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी मठाच्या या महोत्सवाच्या आयोजन समितीचे वतीन तुमकां हांव उपकार मानतां, आभार मानतां. आणि अशेंच तुमचे हाजे फुडें आमकां कार्यक्रम अशे दिवचे, अशें मंत्रबुद्ध करून सोडचे. आणि इतलेंच न्हय तर प्रभू रामचंद्राच्या आणि वीर विठ्ठलान स्वाम्याच्या कृपा आशिर्वादान तुमची सदांच या कला पथकाची या तुमच्या अकादमी संजीवनी अकादमीची भरभराट जावं अशी श्री रामाच्या चरणा कडेन हांव विनंती करतां. आणि तुमकां सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा. आतां तुमी सगळ्यांनीच स्वामी महाराजा कडच्यान फलमंत्राक्षर घेवचे अशें हांव मागतां. आणि जे हांगा सगळे जे रसीक वृंद हांगा जमल्यात त्या सगळ्या रसीक वृंदाचे हांव श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी मठाच्या महोत्सवाचे वतीन आभार मानतां. आणि एक जे 3 दिसांचो जो कार्यक्रम आसा त्या 3 दिसाच्या कार्यक्रमाक तुम्ही हांगा येवचे आणि हो कार्यक्रम यशस्वी करचो अशें तुमचे लागीं मागतां. आणि सगळ्या रसीक वृंदाचे त्या बरोबर सगळ्या या गावप्याचे हांव मन भरून स्तुती करतां आणि आभार मानतां. आणि तुम्ही सगळ्यांक हांव एकच विनंती करतां, स्वामी महाराज आसनाचेर बशिल्ले आसात, तुम्ही सगळ्यांनी फलमंत्राक्षर घेवचे आणि तुमकां सगळ्यांक देव बरें करूं.
विद्याधिराजतीर्थाना करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये वन्दकळेयो इंदिराकान्ता कामितपदकमलानाथा वन्दकळेयो इंदिराकान्ता कामितपदकमलानाथा दारितोर परकानाथा विद्येय विद्याधिराजा बुद्धीय विद्याधीशा नमो नमो गुरुवर्यरिगे विद्याधीशपाद ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ वन्दकळेयो इंदिराकान्ता कामितपदकमलानाथा दारितोर परकानाथा विद्येय विद्याधिराजा बुद्धीय विद्याधीशा ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ನರನಾರಾಯಣನ ಕಲದಲ್ಲಿ ನರನಾರಾಯಣನ ಕಲದಲ್ಲಿ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ದಿವ್ಯ ಗುರುಗಳ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ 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 ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ಕರದಿಂದ ಕುಶಾವತಿ ನದಿ ತೀರದಲ್ಲಿ ಉದಯವಾದ ಜ್ಞಾನದ ಕಡಲು ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ वन्दकळेयो इंदिराकान्ता कामितपदकमलानाथा दारितोर परकानाथा विद्येय विद्याधिराजा बुद्धीय विद्याधीशा ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ದಿವ್ಯ ಚರಣಕ್ಕೆ ನಮೋ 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 ರಾಮ ವಿಠಲ ಪಾದ ಕಮಲದಿ ರಂಗನಂದದಿ ಸದಾ ನಿರತ ಶಮದಮಾದಿಗಳ ಸಾಧನದಿಂದ ರಮಾವಲ್ಲಭನ ಭಕ್ತಿ ಪೂರ್ಣರ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ वन्दकळेयो इंदिराकान्ता कामितपदकमलानाथा दारितोर परकानाथा विद्येय विद्याधिराजा बुद्धीय विद्याधीशा ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ
ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳ ವಿನೋದಯತಿವರ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ ಕರುಣಿಸಲೆಮ್ಮ ಜ್ಞಾನವ ಸದಮಲ ಶುಭ ಗುಣ ರತುನಮಣಿ ಸದಮಲ ಶುಭ ಗುಣ ರತುನಮಣಿ ವೈರಾಗ್ಯ ನಿಧಿಯ ಪರಮಹಂಸರಾ ಹರಿಯ ಮಹಿಮೆಯ ತಿಳಿಸಲೆಂದು ಸಕಲ ಸಜ್ಜನರ ಸಲಹಿರೆಂದು ವಿಷ್ಣುದಾಸನು ಶರಣೆಂದು ಮಣಿದನು ಹರಿಗುರು ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ಬಂದ ಕಳೆಯೋ ಇಂದಿರಾಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದ್ವಾರಕಾನಾಥ ವಿದ್ಯೆಯೀಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಬಂದ ಕಳೆಯೋ ಇಂದಿರಾಕಾಂತ ಕಾಮಿತ ಪದ ಕಮಲಾನಾಥ ದಾರಿ ತೋರ ದ್ವಾರಕನಾಥ ವಿದ್ಯೆಯೀಯ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಬುದ್ಧಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 रामनामाची शाळा भरली रामनामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली रामनामाची शाळा भरली रामनामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली गुरु हमसे श्री विद्याधीश स्वामी ज्ञानी केली जप केंद्र ग्रामी गुरु हमसे श्री विद्याधीश स्वामी ज्ञानी केली जप केंद्र ग्रामी राम नामात आधार शक्ती राम नामात आधार शक्ती वाल्या कोळी वाल्मिकी होती वाल्या कोळी वाल्मिकी होती नाम जपता बहु दुःखी सरली राम नामाची शाळा भरली राम नामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली बंधू भगिनी झाले जप करी बंधू भगिनी
जप करी 550 कोटी जपाचा संकल्प सामोरी 550 कोटी जपाचा संकल्प सामोरी जीवन राम बाल राम दशरथ नंदन जानकी नाथ रघुत्तमा सीतापती सर्व केंद्रे नाम जपात रंगून गेली राम नामाची शाळा भरली राम नामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली स्वामीजीची दूरदृष्टी स्वामीजीची दूरदृष्टी पुण्यफळाची ओढील वृष्टी पुण्यफळाची ओढील वृष्टी मंत्र जपाचे पसरले वारे महिमा जपाचा बघतील सारे मंत्र जपाचे पसरले वारे महिमा जपाचा बघतील सारे गुरुवाज्ञा फळास आली राम नामाची शाळा भरली राम नामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली राम नामाची शाळा भरली राम नामाची शाळा भरली नाम जपताना तान भूक हरली नाम जपताना तान भूक हरली श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय